संस्कार संचितमधून डॉक्टर रुपेश पाटकर यांनी गीतेच्या तत्वज्ञानावर आधारित ज्या गोष्टी सांगितल्या त्या अंतःकरणाला भिडणाऱ्या आहेत. यातील एकेका गोष्टीचं पारायण करायला हवं अशी भावना प्रसिद्ध मराठी गायक अजित कडकडे यांनी व्यक्त केली आहे. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांच्या संस्कार संचित या पुस्तकाचं प्रकाशन गोवा दिवाडी इथं अजित कडकडे यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. संस्कार संचित जेव्हा तुम्ही मला पुस्तक पाठवलं आणि जे मी वाचायला घेतलं तर पहिली गोष्ट वाचल्यावरच माझ्या लक्षात आलं ही प्रत्येक गोष्ट ही बोधपर गोष्ट असली पाहिजे. कारण पहिली गोष्ट वाचल्यानंतरच माझ्या लक्षात आलं ते. आणि गीतेच्या तत्त्वज्ञानावर आधारित ह्या सर्व गोष्टी आहेत. मी एकदा हातात तुमचं पुस्तक घेतलं आणि मला ठेवताच येईना ते खाली. मी गोष्टी वाचत गेलो एकदम सगळ्या पुऱ्या गोष्टी. गीतेचा 18वा अध्याय आणि तुमच्या त्या 18 गोष्टी एवढ्या छान मला भावल्या. कुठेतरी नुसत्या बुद्धीने भावल्या नाही, तो अंतःकरणात जाऊन कुठेतरी रुजल्या. बघा, हे पुस्तक आहे ते संस्कार संचित. मी बरीच पुस्तकं वाचली पण मला हे पुस्तक का आवडलं की याच्यातली प्रत्येक गोष्ट ही बोधपर असून त्या गोष्टी सांगितलेल्यानुसार जर आपण वागण्याचा प्रयत्न केला तर आपल्यामध्ये बरंच मोठं परिवर्तन घडू शकतं. पण मला हे सांगायचं आहे की हे पुस्तक कादंबरीसारखं वाचायचं नाही. म्हणजे एकदा कादंबरी आपण वाचली आणि ती ठेवून दिली आणि मग आपण ती विसरतो, मग कधीतरी ते आपल्या लक्षात राहतं. तसं नाही, हे पुस्तक पारायण करण्यासारखं पुस्तक आहे संस्कार संचित डॉक्टरांचं. आणि याचं खरंच पारायण व्हायला पाहिजे. पारायण म्हणजे काय की एक एक गोष्ट एकदा हे पूर्ण पुस्तक आपण वाचलं, 18 गोष्टी ठेवायचं, मग दुसऱ्या दिवशी पुन्हा पहिली गोष्ट वाचायची. असं मला असं वाटतं की प्रत्येक आठवडा एकच गोष्ट वाचली पाहिजे आपण. म्हणजे त्याच्यात डॉक्टरांनी काय सांगितले, डॉक्टरांनी सांगितले म्हणजे गीतेच्या तत्त्वज्ञानात काय सांगितले, जे डॉक्टरांनी लिहिलं आहे ते आपल्या आतमध्ये कुठे जाऊन रुजेल. म्हणजे हे फक्त बुद्धीने वाचायच्या गोष्टी नाही, ते अंतःकरणात कुठेतरी रुजल्या पाहिजेत अशा गोष्टी आहेत. म्हणून मी ही पहिली तुमची सगळ्या गोष्टी अजून 2-2, 3-3, 4-4 वेळा वाचलेल्या आहेत आणि अजून मला वाचायचे आहेत. मी आता इकडे आल्यावर हे तुमचं पुस्तक उघडलं आणि मी काय करतो, असं बंद करतो आणि कुठली असे उघडतो आणि जी गोष्ट येईल ती मी वाचतो त्या दिवशी. पण अप्रतिम पुस्तक आहे डॉक्टरांचं. म्हणजे मी बरीच पुस्तकं वाचलेली आहेत पण एवढं छोटंसं पुस्तक डॉक्टरांचं हे संस्कार संचित पण मला खूप भावलेलं पुस्तक आहे. कुठेतरी अंतःकरणात जाऊन भिडलेलं हे पुस्तक आहे. त्याच्यामुळे मी खूप भारावून गेलो डॉक्टर ह्या तुमच्या पुस्तकाने. आणि मला एक सांगायचं आहे, म्हणजे हे डॉक्टरांचं पुस्तक मी असं म्हणेन हा खूप एक मोठा ठेवा आहे. पुस्तक जरी छोटं असलं ना तर हा खूप मोठा ठेवा आहे. प्रत्येकाने डॉक्टरांचं हे पुस्तक जरूर वाचावं आणि त्याचं मी म्हटल्याप्रमाणे पारायण करावं. नुसतं वाचून ठेवू नये. समजा आपल्याला आठवण झाली नाही डॉक्टरांच्या पुस्तकाची, जेव्हा आठवण होईल तेव्हा एकतर आपण त्या क्रमानुसार गोष्टी वाचा किंवा कुठलंही पान उघडून त्या पानावर जी गोष्ट येईल ती तुम्ही वाचा. आणि आपण म्हणजे तुम्हीच नाही, मी पण आपण तसं आचरण करण्याचा प्रयत्न करू जसं डॉक्टरांना अभिप्रेत आहे. थँक्यू सो मच. मला खूप भावलेलं हे पुस्तक आहे डॉक्टरांचं संस्कार संचित आणि मी डॉक्टरांना खूप सुयश चिंतितो. ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना खूप सुयश दे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.